हॅलो एव्हरीवन. 2019 पासून मला हेअरफॉलचा प्रॉब्लेम सुरू झाला होता. आणि या साईडची केस खूपमध्ये त्यानंतर मग मी डॉक्टर किरण यांच्याकडे हेअरफ्री हेअरग्रो क्लिनिकला व्हिजिट केली आणि त्यांनी मला प्रॉब्लेम डिटेलमध्ये एक्सप्लेन करून सांगितलं. सुरुवातीला मला 2000 ग्राफची रिक्वायरमेंट त्यांनी सांगितली आणि मग त्यानंतर माझं हेअर ट्रान्सप्लांट सेशन प्लॅन केलं गेलं. त्यानंतर जवळपास मला 1 वर्ष त्यांनी सांगितलेल्या प्रिकॉशन्स फॉलो करायचे होते आणि मीनवाईल जो रिझल्ट येणार होता तो रिझल्ट मेंटेन करण्यासाठी PRPचे काही सेशन्स आणि फिजिओथेरपीचे काही सेशन्स करायचे होते. ते मी सेशन्स केले आणि आता मला जो रिझल्ट मिळाला आहे त्याबद्दल मी टोटली सॅटिस्फाईड आहे. ज्या लोकांना पण बॉल्डनेसचा प्रॉब्लेम असेल ते हेअरफ्री हेअरग्रो क्लिनिकमध्ये डॉक्टर किरण यांना कन्सल्ट करू शकता. आय एम टोटली सॅटिस्फाईड विथ माय रिझल्ट. थँक्यू हेअरफ्री हेअरग्रो.